नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती. आणि आपण काय पाहतो, यस कॉम्प्लेक्स नंबर. आतापर्यंत आपण क्वेश्चन नंबर कितीपर्यंत घेतले होते? 16 पर्यंत घेतले होते. त्याच्यामध्ये आपण मॅजिक ऑफ यस आयोटाचे पण पाहिले होते. ठीक आहे, आता आजचे जे क्वेश्चन इथनं पुढचे जे आहेत ते थोडंसं जरा डिफरंट आहेत. ओके, म्हणजे आपल्याला शो दॅट असं सांगितलं आहे, पण कन्सेप्ट मात्र काय तोच आपल्याला लागणार आहे. ठीक आहे, आणि आपण मॅथमॅटिक्स जे शिकतोय ते आपण काय शिकतोय, मातृभाषेतून शिकतोय. त्याच्यामुळे आपल्याला यस तुम्हाला तर माहिती आहे मज्जा येतेच. ठीक आहे, तर जय महाराष्ट्र. तर आपण सुरुवात करणार आहोत आजच्या क्वेश्चनला. काय क्वेश्चन नंबर 17 काय म्हटलं, इफ ए इज इक्वल टू -1 + √3 आयोटा डिवाइड टू बी इज इक्वल टू -1 - √3 आयोटा डिवाइड टू देन शो दॅट सांगितलं ए स्क्वेअर इज इक्वल टू बी दाखवा अँड बी स्क्वेअर इज इक्वल टू ए दाखवा. म्हणजेच काय, एचा स्क्वेअर करायला लागेल बरोबर, बी दाखवायला लागेल बरोबर. सुरुवात करायची. यस, स्टार्ट करू आपण. मग जो डेटा आपल्याला दिलाय काय सांगितलंय त्यांना, यस काय सांगितलंय, तर ए इज इक्वल टू -1 + √3 आयोटा डिवाइड टू. मग आता आपल्याला पहिल्यांदा आपण काय करू, ए स्क्वेअर इज इक्वल टू बी दाखवू. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, ह्याचा यस ए स्क्वेअर करायला लागेल. मग काय येईल, -1 + √3 आयोटा डिवाइड टू आणि ब्रॅकेट काय येईल, स्क्वेअर येईल. ठीक आहे, गडबड करायची नाही, थोडंसं लक्ष द्यायचं, कॉन्सन्ट्रेट द्यायचं, महत्त्वाच्या प्रोसेस आहे त्या आजच्या. ठीक आहे, मग आता ए + बी मला सांगा काय येतो, त्याचा ब्रॅकेटचा स्क्वेअर ए स्क्वेअर येतो +2 टाइम्स ए बी येतो आणि काय येतो, बी स्क्वेअर येतो. ठीक आहे, मग माझंच आहे सिम्प्लिफिकेशन, कॉन्सन्ट्रेट करा. मग काय येणार, -1चा स्क्वेअर काय असतो, पॉझिटिव्ह ऑलवेज 1 असतो. त्याच्यानंतर +2 टाइम्स ए बी म्हणजे काय, 2 - 1 आणि बी म्हणजेच काय तुमचा √3 आयोटा आहे बरोबर. आता बी स्क्वेअर म्हणजेच काय, ह्या √3 आयोटाचा काय करायला लागेल तुला, स्क्वेअर करायला लागेल आणि ह्याला डिवाइड 2चा डायरेक्ट काय घ्या, स्क्वेअर घ्या, 4. संपला विषय. म्हणजे सिम्प्लिफिकेशन काय येईल माझं, 1 - 2 येईल. ओके, त्याला अटॅच काय तुमचं √3 यस आयोटा आहे. त्याच्यानंतर ह्या √3चा स्क्वेअर काय येईल, 3 येईल आणि आयोटाचा स्क्वेअर काय येईल, आयोटा स्क्वेअर येईल. संपला विषय. आणि ह्याला काय येणार 4. बट काय, तर आयोटा स्क्वेअर इज इक्वल टू तुला माहिती आहे -1 आपल्याला पण माहिती आहे. ठीक आहे, ओके. मग आता 1 - 2 √3 आयोटा. आता ही -1 पुट केली तर काय येईल, -3 येईल आणि डिवाइड काय येणार 4 येणार. मग आता ह्याचं सिम्प्लिफिकेशन काय येईल, 1 - 3 1 मधनं -3 घाला, -2 येते. यस -2 √3 आयोटा आणि डिवाइड काय असणार 4 असणार. मग आता इज इक्वल टू 2 कॉमन घेऊ. यस 2 कॉमन घेतला तर ब्रॅकेटमध्ये काय राहील, -1 - √3 आयोटा आणि डिवाइड काय राहतोय 4 राहतंय. मग आता ह्यानं काय जातोय, अरे डिवाइड जातोय की, मग किती आलं 2 आलं फक्त. म्हणजेच काय -1 √3 आयोटा आणि डिवाइड काय झालं 2. मग ही व्हॅल्यू कशाची, बीची. मग इक्वल टू काय आलं, बी आलं. म्हणजेच काय आलं, ए स्क्वेअर इज इक्वल टू बी. हे आपलं सोल्युशन थोडक्यात, ए स्क्वेअर इज इक्वल टू बी, आपली बी व्हॅल्यू आली. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं सांगितलं, आता बी स्क्वेअर इज इक्वल टू ए फाइंड करायचं. म्हणजे हे पण इंटरेस्टिंग पार्ट आहे. मग आता बी इज इक्वल टू आपल्याकडे काय व्हॅल्यू, बी इज इक्वल टू काय 1 - √3 आयोटा आणि डिवाइड काय दिलं 2. म्हणजे आता ह्याचा पण काय करायला लागेल, स्क्वेअर लागेल का, म्हणजे हा एक डेटा दिला आहे आपल्याला. येस ओके, बी स्क्वेअर करायला लागेल. म्हणजेच काय येईल ह्याचा -1 - √3 आयोटा आणि डिवाइड 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू. आता ह्याचा स्क्वेअर ह्याच्याप्रमाणेच करायचा आहे ना, ए स्क्वेअर +2 टाइम्स ए बी + बी स्क्वेअर. संपला विषय. -1चा स्क्वेअर काय करा, 1च येतो ना, येतो का. यस ठीक आहे, ते काय ना -2 टाइम्स -1 आणि बी म्हणजे काय √3 आयोटा आणि लक्षात घ्या आता इथं मायनस साईन आहे. आता इथं मायनस तिथं काय होणार, प्लस होणार. इथं मायनस साईन आले, इथं फरक काय एवढा, इथं जर मायनस असेल इथं मायनस आणि इथं मात्र प्लस राहणार बरोबर. मग इथं मायनस काय येणार, प्लस येणार आणि √3 आयोटाचा काय येणार, इथं स्क्वेअर येणार आणि डिवाइड 4. संपला विषय, सिम्पल प्रोसेस. ओके, मग आता 1 - काय होईल, प्लस होईल का इथं, यस. आणि काय येणार 2 टाइम्स √3 आयोटा. आता ह्याचा काय करा, स्क्वेअर करा, प्लस काय येणार 3 आयोटाचा काय स्क्वेअर येईल आणि ह्याला डिवाइड काय असणार 4. बट आयोटा स्क्वेअर इज इक्वल टू काय, झालं की, किती वेळा सांगितलं -1 असतं म्हणून. ठीक आहे, मग आता इथं जर पुटअप केलं तर काय येईल, 1 + 2 √3 आयोटा मायनस काय येणार 3 येणार आणि डिवाइड काय येईल 4 येईल. आता 1 - √3 म्हणजे काय, -2. संपला विषय. मग -2 + 2 √3 आयोटा आणि डिवाइड काय तुमचं 4. आता ह्याच्यातून कॉमन घ्या ना, कॉमन काय येते 2 तर कॉमन आहे, एवढं तर समजते ना. मग आता काय करा, 2 कॉमन घ्या, म्हणजे -1 + √3 आयोटा आणि डिवाइड काय येणार 4. आता ह्याला काय करा, डिवाइड करा. म्हणजे काय झालं, -1 + √3 आयोटा डिवाइड 2 आणि इज इक्वल टू काय आलं, तुमची एची किंमत आली का. संपला विषय. ह्याला म्हणा फ्रॉम इक्वेशन 1 वरनं. हे इक्वेशन तुमचं 1 म्हणा
ह्याला तुम्ही इक्वेशन सेकंड म्हणा, ह्याला म्हणायचं फ्रॉम इक्वेशन काय असेल सेकंड वन, आणि इथं काय फ्रॉम इक्वेशन 1 वरून व्हॅल्यू घेतली. थोडक्यात संपला विषय. किती सोपं आहे, सिम्प्लिफिकेशन प्रोसेस आली का नाही, शो दॅट. ओके, तर लाईक तो म्हणताय ना यार, हां यस. ओके, तर काय करा, नोट डाऊन करून घ्या व्यवस्थित, कारण महत्त्वाचं एक्झाम्पल आहे. थोडंसं सिम्प्लिफिकेशन प्रोसेस आहे, पण थोडंसं कॉन्सन्ट्रेट करण्याची गरज आहे बस. क्वेश्चन नंबर 18. अरे तो पण सोपा आहे, शो दॅट. आणि एकदम इजी. ऑलरेडी हे क्यूब असले बिसले झाले की आपल्याला पाठीमागं आता काय दिलं आपल्याला बघा थोडंसं क्वेश्चन. एक्स प्लस आयोटा वाय इज इक्वल टू दिले ए प्लस आयोटा बी आणि ब्रॅकेटचा क्यूब दिला आहे, आणि शो दॅट सांगितलं की एक्स अपॉन ए प्लस वाय बाय बी इज इक्वल टू 4 टाइम्स काय असतं, इन ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. ओके, आपण एकदम इजी वेमध्ये सोल्युशन फाईंड करणार आहोत. ओके, तर सुरुवात करायची. तर सुरुवात करूया. आपल्याला काय दिलं गिवन. गिवन महत्त्वाचा डेटा आहे. गिवन आणि शो दॅट काय दाखवायचे ते, जे एक्स प्लस आयोटा वाय बरोबर का ना, आणि ए प्लस काय दिलं आहे आयोटा बी ब्रॅकेट क्यूब दिलं आहे. ओके, मग ह्याचा ऑलरेडी तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहे. अरे झालं की किती वेळा भावड्या, परत देतो गडबड नको करू. क्यूब काय असतो, ए क्यूब प्लस 3 टाइम्स ए स्क्वेअर बी, त्यानंतर 3 टाइम्स काय असतो ए बी स्क्वेअर प्लस काय असतो बी क्यूब असतो. आता ह्याच्याप्रमाणे सिम्प्लिफिकेशन करा ना लगेच. ओके, समजलं ना आतापर्यंत. ठीक आहे, मग आता ह्याच्याप्रमाणे करू ना. थोडंसं लक्ष दे रे बावड्या. एचा काय येणार, ह्याला ए करायचा आणि ह्याला आयोटा बीला काय कन्सिडर करायचा, नुसता बी करायचा कन्सिडर. मग आता एचा ए क्यूब बरोबर प्लस 3, परत एचा काय करायचा स्क्वेअर करायचा, आणि बी म्हणजे फक्त आयोटा बी, संपला विषय. ओके, ही बीची किंमत आहे, इथं ब्रॅकेट करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर प्लस 3a, ऑलरेडी 3 आहे, ए पण आहे. आता ह्याचा बीचा स्क्वेअर म्हणजे काय, ह्या आयोटा बीचा काय करायचा स्क्वेअर करायचा, आणि प्लस या आयोटा बीचा काय करायला लागेल तुम्हाला, क्यूब करायला लागेल. संपला विषय. मग आता काय राहिलं, मग येतं आहे मग ए आयोटा क्यूब प्लस काय ते 3a स्क्वेअर बी आयोटा, असं सेपरेट घेऊ आयोटा. त्याच्यानंतर आता इथं काय करा 3a आणि काय ह्या बीचा काय येणार बी स्क्वेअर, आणि आयोटाचा काय येईल स्क्वेअर येईल, प्लस बी इथं काय येणार क्यूब, आणि आयोटाचा काय येणार क्यूब येणार. मग आता आयोटा स्क्वेअर आणि आयोटा क्यूब माहिती आहे ना, झालं आहे ना बाबा. आयोटा स्क्वेअर इज इक्वल टू -1 असतं, आयोटा क्यूब इज इक्वल टू फक्त मायनस आयोटा असतं. मग संपला विषय. तिथं व्हॅल्यू फक्त पुट कर रे, थोडंसं लक्ष दे ना, म्हणजे समजेल तुला. मग काय येणार ए क्यूब येणार बरोबर. मग काय येणार 3 टाइम्स ए स्क्वेअर बी आयोटा येणार बरोबर. आता आयोटा स्क्वेअरचे जे काय -1 म्हणजे इथं काय म्हणणार फक्त मायनस साईन येणार. यस, ओके, म्हणजे काय 3 टाइम्स काय येणार ए बी स्क्वेअर. कॉन्सन्ट्रेट करा, महत्त्वाचा पार्ट आहे, कॉन्सन्ट्रेट करायचा. मग आता इथं फक्त काय तुमचा मायनस आयोटा, म्हणजे मायनस काय येणार बी क्यूब आयोटा येणार. ओके, मग आता आयोटा टर्म एकत्र कलेक्ट करू ना. ही टर्म एकत्र कलेक्ट करा, ही टर्म एकत्र कलेक्ट करा. म्हणजे आता ह्याच्यातला रिअल पार्ट जो आहे काय ए क्यूबवाला. ओके, म्हणजे ठीक आहे, आणि रिअल पार्ट आहे -3 टाइम्स ए बी स्क्वेअर. ह्याला मी ब्रॅकेट टाकतो, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि प्लस बरोबर 3a स्क्वेअर बी, आणि मायनस काय दिला इथं बी क्यूब, आणि ह्याचं तुम्ही काय आयोटा कॉमन येणार. आलं का लक्षात. पण आता ह्याच्यात आणखीन काय कॉमन आहे तुमचा ए कॉमन आहे का, म्हणजे काय येईल ए स्क्वेअर मायनस काय येणार 3b स्क्वेअर बरोबर, आणि प्लस ह्याच्यातून कॉमन घ्या बी घ्या, म्हणजे काय येईल 3a स्क्वेअर आणि मायनस काय येणार बी स्क्वेअर, आणि काय झाला आयोटा. आणि ही टर्म आपल्या ह्या साईडला काय एक्स प्लस आणि आयोटा वाय आहे या. मग आता ह्याच्यावरून लक्षात काय येते तुझ्या, सिम्पल पार्ट झाला आहे का नाही बेसिक. ए प्लस झाला आहे कुठला रे अरे झाला आहे भाऊ ए प्लस बी आयोटा. ह्याच्यात आपण काय केलं तर ह्याला रिअल पार्ट म्हटला जातं, ह्याला काय म्हणतात इमेजनरी पार्ट भाव म्हटलं जातं. मग आता ह्याच्यामध्ये एक रिअल पार्ट आहे, ह्याच्यामध्ये एक इमेजनरी पार्ट, ह्याच्यामध्ये पण सेम तसं झालं आहे. एक रिअल पार्ट आहे आणि काय एक जो इमेजनरी पार्ट आहे ना, हा इमेजनरी पार्ट आहे का नाही सेपरेट. मग इक्वेटिंग करू ना भाऊ. मग मग आता चल ना, कर ना लगेच इक्वेटिंग करू मग ना. इक्वेटिंग रिअल अँड इमेजनरी पार्ट. इक्वेटिंग करू ना, म्हणजे लक्षात येईल तुझ्या. मग आता इक्वेटिंग केलं तर काय येईल एक्स इज इक्वल टू काय येईल भाऊ. मग एक्स इज इक्वल टू ए, त्याच्यानंतर काय येईल ए स्क्वेअर ना, ए स्क्वेअर मायनस 3b स्क्वेअर. ओके, आता वाय इज इक्वल टू काय येईल मग वाय इज इक्वल टू ह्याला इक्वेट कर ना, वाय इज इक्वल टू काय ना, हे इक्वेट कर ना. मग काय येते बी, त्याच्यानंतर काय येते 3a स्क्वेअर आणि मायनस काय येते बी स्क्वेअर येते. मग आपल्याला शो दॅट काय सांगितलं आहे त्यांना, एक्स अपॉन ए प्लस वाय अपॉन बी इज इक्वल टू काय दाखवायचं आहे 4 टाइम्स
हां काय दाखवायचे ए स्क्वेअर मायनस काय दाखवायचे बी स्क्वेअर दाखवायचे. आले का लक्षात? ठीक आहे. मग आपण ते दाखवू ना, फाइंड करू. काय करू? हां चला आता काय करा, ही साईड कुठली तुमची एल एच एस साईड घ्या तुम्ही. हां काय येते एक्स अपॉन ए आणि प्लस वाय अपॉन बी. मग जिथं जिथं एक्सच्या व्हॅल्यू ती व्हॅल्यू आपण पुटअप करू ना, म्हणजेच काय येईल हां ए त्यानंतर ए स्क्वेअर मायनस काय येते 3 बी स्क्वेअर आणि डिवाइड काय झालं ए आणि प्लस वायची काय व्हॅल्यू हां बी त्यानंतर काय झालं 3a स्क्वेअर मायनस काय झालं बी स्क्वेअर आणि डिवाइड काय झालं बी. अरे मग ह्याच्यात ए कॅन्सल होतोय की डोळ्यांना दिसते की, संपला की विषय. मग राहिले काय मग आता ह्यांची काय करा फक्त हां संपला विषय. म्हणजे ए स्क्वेअर मायनस 3b स्क्वेअर आणि प्लस फक्त येते. अरे हे तर झालं सोपं 3 स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, एकदम सोपं झालं ना. मग आता ए स्क्वेअर प्लस 3a स्क्वेअर म्हणजे काय असतं अरे 4a स्क्वेअर असतं ना, संपला ना विषय मग. ओके आणि मायनस 3b हे मायनस मायनस काय येणार 4b स्क्वेअर येणार. ह्याच्यातनं 4 कॉमन घे की बाबा, म्हणजे काय ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर आणि बावडे आले की ही आर एच एस इक्वल. अरे किती सोपं आहे रे हे पण एकदम सिम्पल झालं का नाही सोल्युशन. ओके चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. मग हां चला नोट डाऊन करून घ्या, नंतरचे क्वेश्चन मग 2 आपण येऊया असं सॉल्व करूया. ठीक आहे यस चला घ्या लवकर क्विकमध्ये. हां आत्तापर्यंत झालेले समजलंय ना. हां ह्याच्यामध्ये काही शंका आहे का नाही ना. येस ओके समजलं का बावडे. अरे तर हसतोय हसू नकोस. अरे सिम्पल आहे हे सुद्धा क्वेश्चन. हां तुला पण माहिती आहे आणि आपल्याला बेसिक पार्ट झाला आहे का नाही ए प्लस बी आयोटा. हां इक्वेटिंग रिअल आणि इमेजनरी पार्ट त्याच्यावरच आधारित आहे. सिम्पल आहे, फक्त काय करायचं इथं ए आणि बीची किंमत काढायची, ह्याच्यामध्ये समजते ना आपल्याला बघ. आणि ए आणि बीची व्हॅल्यू पुटत गेली की तिथे 0 येणारच आहे, आपल्याला माहितीच आहे. हां मग आता मला सांगा बरं, आता इथं काय दिलं आपल्याला डेटा दिला गिवन आणि सॉल्व करू ना एकदम सिम्पल. हां मग आता काय म्हणू ह्याला गिवन म्हणू आहे का ना. गिवन काय दिले भाऊ हां ए प्लस 3 आयोटा डिवाइड 2 प्लस आयोटा बी आणि इज इक्वल टू काय दिले 1 मायनस आयोटा. मग आता झालं ना सिम्पल. आता ह्याचं आपण काय करू इकडे येस मल्टिप्लिकेशन करू दोघांचं, म्हणजे काय ना ए प्लस 3 आयोटा त्यानंतर 1 मायनस आयोटा आणि काय दिले 2 प्लस आयोटा बी. आणि आता मल्टिपल करा सोपं झालं का नाही मला सांगा बरं. आता ह्यानं काय करा 1 ह्याला मल्टिपल करा, म्हणजेच काय येते ती आहे तीच व्हॅल्यू येणार का नाही 2 प्लस आयोटा बी येणार आणि त्याच्यानंतर मायनस आयोटानं मल्टिपल करू आपण. मायनस आयोटानं जर मल्टिपल आपण केलं तर काय येते -2 आयोटा. आता मायनस प्लस काय मायनस येईल का आणि मायनस काय येणार बी काय येईल आयोटाचा काय येईल स्क्वेअर येईल. मग आता आयोटा स्क्वेअर इज इक्वल टू काय माहिती आहे आपल्याला -1 माहिती आहे. हां ओके म्हणजेच काय येईल मग 2 प्लस आयोटा बी -2 आयोटा मायनस मायनस काय होणार प्लस काय होणार आहे बी होणार का. येस ओके. मग आता हा 2 आणि हा बी रिअल पार्ट आहे. हा मग ते एकत्र घेऊ 2 प्लस बी आणि हा इमेजनरी पार्ट आपण काय करू सेपरेट घेऊ, म्हणजे काय येणार बी मायनस काय येणार 2 आणि आयोटा सेपरेट. आणि इथं काय आपलं ए प्लस काय झालं 3 आयोटा. आता जर हे इक्वेटिंग केलं तर काय येईल एची आणि व्हॅल्यू बी येईल. मग आपण म्हणूया इक्वेटिंग रिअल पार्ट ओके अँड इमेजनरी पार्ट. ओके आता इक्वेटिंग जर केलं तर 2 व्हॅल्यू भेटतील आपल्याला. हां मग आता ए इज इक्वल टू काय भेटेल हां बघा आता ए इज इक्वल टू 2 प्लस बी. हां यस हे इक्वेशन झालं का आपल्याला. हां यस ओके. आणि आता ह्या 3 इक्वल टू म्हणजे इमेजनरी पार्टला इक्वल काय इथं बी मायनस काय 2 आहे का. हां मग इथं काय येणार बी -2ला इक्वल केलं तर काय येते 3 येते. मग आता हे जे इक्वेशन जर सेकंड सॉल्व केलं तर काय भेटेल काहीतरी एक व्हॅल्यू भेटेल का. यस ओके. मग आता बी हे काय करा हां इकडे घ्या 3 म्हणजे काय झालं प्लस झाला का 2. हां मग आता काय झालं ह्यांचं हां सॉरी प्लस झाला म्हणजे काय येणार आहे 3 -2 बघा असं गडबड होती. हां मग 3 + 2 हां बी इज इक्वल टू किती आला का 5 आलं, संपला विषय. मग आता ही बीची किंमत आपण काय करू इथं पुटअप करू. मग आता पुट काय म्हणू हां बी इज इक्वल टू 5 इन इक्वेशन काय म्हणा 1 म्हणा. मग देअरफॉर ए इज इक्वल टू काय येईल 2 प्लस काय येणार 5 इज इक्वल टू किती आली 7 आली का. मग ए इज इक्वल टू किती आली 7. मग आता आपल्याकडं हे इक्वेशन माहिती आहे हां घ्या ना. मग काय येणार देअरफॉर LHS इज इक्वल टू 5a - 7b. मग आता एची किंमत काय आपल्याकडं हां ती पुटअप करू आपण. एची काय 7 आहे. हां मग काय येणार 5 7 - 7 इंटू काय येणार 5 येणार का. मग काय ते 7 × 5 = 35 - 7 × 5 = 35 इज इक्वल टू 0. आलं का नाही. आणि किती सोपं आहे मला सांगा बरं किती सोपं आहे. हां आणि मग आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की काय करायचं लाईक करायचं शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला मात्र यस विसरायचं नाही. तर थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय.